कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवारात मिस इंडिया साध्वी सैल हिगेले भव्य स्वागत. कारवार गोंयच्यान हेलिकॉप्टरान दाखल जाल्ल्या मिस इंडिया साध्वी सैल हिगेले शहरातल्या मालादेवी मैदानाचेर भव्य आणि दिमागदार स्वागत केले. साध्वी सैल हिगेल्या स्वागतासाठी शेकडो नागरिक मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले. तिगेल्या आगमना वेळार उपस्थित आशिल्ल्यान फुलांची उधळण करत जल्लोषात स्वागत केले. फुलांचो वर्षाव करून नागरिकान आपलो आनंद व्यक्त केलो. या स्वागत सोहळ्याक मिस इंडिया साध्वी सैल हेमगेलो बापूय आमदार सतीश सैल हेमी उपस्थित आशिल्ले. या कार्यक्रमाक स्थानिक नागरिकांचो बऱ्यापैकी सहभाग पळोवपाक मेळ्ळो. मिस इंडिया किताब मेळ्ळ्यानंतर साध्वी सैल पहिल्याच वेळा कारवारात आयिल्ल्यान तिगेल्या स्वागतासाठी विशेष तयारी केली. शहरात आनंद आणि अभिमानाचे वातावरण दिसताले. साध्वी सैल हिगेल्या या यशाबद्दल नागरिकांन अभिनंदनाचो वर्षाव केलो. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. सलग सुट्टी पडिल्ल्यान गोकर्णात पर्यटकांली मोठी गर्दी. वाहतूक कोंडी वाढली. कारवार गोकर्णात सलग पडिल्ल्या सुट्ट्यामुळे पर्यटकांली मोठी गर्दी जाती असून ही गर्दी शनिवार दिवसाक आणि वाढली. महागणपती आणि महाबळेश्वर मंदिरात देवाला दर्शनाक लागून लांबच लांब रांगा दिसून येताली. ओम बीच, कुडले बीच आणि मुख्य समुद्र किनाऱ्याचेर पर्यटकांली मोठी गर्दी दिसून येता. पर्यटक मजा करतेसाठी समुद्रात उतरतात. ह्या कारणान तेमगेल्या सुरक्षे लागून जीवरक्षक कर्मचारी तैनात आसात. दरम्यान वाढत्या गर्दीमुळे वाहतूक व्यवस्थेचेर ताण पडिल्लो असून मुख्य रस्त्याचेर मोठी कोंडी जाल्ली आसा. वाहनाची अनियमित पार्किंग आणि अरुंद रस्त्यामुळे पादचारक्यांक त्रास सहन करचो पडटा. परिस्थिती नियंत्रणात दवरचे खातीर पोलीस आणि गृहरक्षक दल प्रयत्न करते आसात आणि नागरिकां कडेन वाहतूक नियंत्रणाक कडक उपाय योजनाची मागणी जाता. बायल आणि मामे विरुद्ध डेथ नोट भरून मनशाली आत्महत्या. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या दांडेली शहरात बॉम्बे चाल वाठारात दुर्दैवी घटना घडली. राघवेंद्र वाडकर नावाच्या मनशान आपल्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली असून मरणा पहिले बरोवन दवरिल्ल्या डेथ नोटात बायल आणि मामी जबाबदार आशिल्ल्याचे आरोप केला. मृत राघवेंद्र वाडकर हेमी मलेशियात नोकरी करताले आणि 4-5 दिवसां पयलेच आपल्या मूळ गावात दांडेलीत आयिले. गेल्ल्या 3-4 वर्सांच्यान तेमगेली बायल मेघा वेगळी रावताली अशी माहिती समोर आयिल्ली आसा. डेथ नोटात बायल आणि मामे कडच्यान तीव्र मानसीक छळ जातालो असो आरोप मृत राघवेंद्र वाडकर हेमी केला. घटनेनंतर पोलिसांन गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. घटनेनंतर पोलिसांन मृत राघवेंद्र वाडकर हेमगेली बायल आणि मामेक ताब्यात घेऊन तपास सुरू केलो. पोलीस बंदोबस्तात मृतदेहाचेर अंत्यसंस्कार झाले. या घटनेमुळे दांडेली शहरात भय आणि चर्चेचो विषय झालो असा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना.
कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमचे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. मंत्री मंकाळ वैद्य परत निवडणूक जिंकचिना. भाजप नेता गोविंद नाईक. कारवार. होन्नावर हिंगा आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत भाजप नेते गोविंद नाईक हेमी राज्याचे मंत्री मंकाळ वैद्य हांचेर तीव्र टीका केली. मंकाळ वैद्य हेमी विशिष्ट समाजाचे पक्षपातीपणे समर्थन करते असून सगळ्या समाजाक सामान्य न्याय दिवच्याक अपयशी झाले असा असो आरोप गोविंद नाईक हेमी केलो. तेमी सांगले की विकासाच्या दृष्टीन सगळ्याक बरोबर घेवन येवचे अपेक्षित असताना मंत्री मंकाळ वैद्य हेमी अन्याय करते आसात. ह्या कारणान मतदारसंघातल्या नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण तयार झाले असा. क्षेत्रातल्या लोकांन मोठी अपेक्षा दवरिली, मात्र प्रत्यक्षात विकास शून्य असा अशी टीका तेमी केली. मंकीनगर पंचायत निवडणुकीत भाजपाक यश मेळ्ळ्यानंतर मंत्री वैद्य पूर्णपणे खचील आशिल्ल्याचे तेमी नमूद केले. ह्या सगळ्या कारणान येवच्या निवडणुकीत मंत्री मंकाळ वैद्य हांकां जनतेचो पाठिंबो मेळचो ना आणि तेमी परत निवडणूक निवडून येवचे ना अशें ठामपणे गोविंद नाईक हेमी सांगले. या वक्तव्यामुळे होन्नावर राजकारणात बरीच खळबळ उडीत असा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.